एक लक्षात ठेवा, कपडेहून लफडे कळत येतात. जर लबाड बोल लबाड, जागृत देवस्थान आहे मा, सकाळपर्यंत काही होऊ शकतं. चला तुमच्या घरातली स्त्री किती झाकलेली आहे याच्यावर तुमचं ऐश्वर्य आहे महाराज. बाबा दादा मला खरं सांगा महाराज, ओमकार दादा, नाना भाऊ, महाभारत कुणामुळं घडलं? तुमच्यामुळं का तुमच्यामुळं? कोणामुळं? कोणामुळं? स्त्रीमुळं. रामायण कोणामुळं घडलं?